ग्रीन सिंधुदुर्ग ड्रीम सिंधुदुर्गचा नारा आता देवगडातही घुमणार आहे। डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब, लोकसंवाद, देवगड जामसंडे स्पोर्ट्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार 15 डिसेंबरला जामसंडे ते कुणकेश्वर अशी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे। या स्पर्धेत सर्वांनी सहभाग घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे। कोकणात सर्वाधिक 10.5 किलोमीटरपेक्षा जास्त समुद्र किनारा लाभलेली कोस्टल हाफ मॅरेथॉन स्पर्धा येत्या रविवारी 15 डिसेंबरला सकाळी 6 वाजता जामसंडे दिरबादेवी मंदिर ते कुणकेश्वर मंदिर इथं आयोजित करण्यात आली आहे। या मॅरेथॉन स्पर्धेत विदर्भ, मराठवाड्यासह मुंबई, ठाणे येथील स्पर्धकांनी बुकिंग केलंय। स्पर्धेची ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणी सुरू असून जास्तीत जास्त स्पर्धकांनी यात सहभाग घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय। यावेळी माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, डॉक्टर किरण पाटणकर, डॉक्टर सुनील आठवले, डॉक्टर समीर देसाई, डॉक्टर संतोष कोणके, शिवप्रसाद पेडणेकर आदी उपस्थित होते। लोकसंवाद व देवगड जामसंडे स्पोर्ट क्लब पुरस्कृत देवगड कोस्टल हाफ मॅरेथॉन यावर्षी 15 डिसेंबर 2019 रोजी देवगड येथे होत आहे आणि ह्याचा रूट जामसंडे ते कुणकेश्वर आणि कुणकेश्वरहून परत रिटर्न असा 21 किलोमीटरचा रूट असेल। दुसरा जामसंडे ते मिठमुंबरी पूल आणि मिठमुंबरी ते परत जामसंडे असा 11 किलोमीटरचा रूट असेल आणि 5 किलोमीटरचा रूट म्हणजे फन रन जामसंडे ते सातपारीपर्यंत रिटर्न मारून परत जामसंडे असा तो फिनिश हे असेल। आणि ह्या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त स्थानिक नागरिकांनी सुद्धा ह्याच्यात सहभाग घ्यावा, जेणेकरून आमच्या जे काय लोकसंवाद आणि देवगड जामसंडे स्पोर्ट क्लबमार्फत आम्ही एक इच्छा व्यक्त केली आहे की देवगड जामसंडे शहर, देवगड तालुका स्वच्छ, सुंदर आणि क्लीन अशा स्वरूपाचा आम्हाला ह्या मॅरेथॉनच्या अनुषंगाने आम्हाला संदेश जनतेला द्यायचा आहे। त्याचबरोबर तालुका आरोग्य अधिकारी, क्षयरोग पथक यामार्फतही काही संदेश आम्हाला ह्या मॅरेथॉनच्या मार्फत द्यायचे आहे। ह्या स्पर्धेसाठी देवगड जामसंडे नगरपंचायत, तालुका आरोग्य अधिकारी, क्षयरोग पथक, सिंधुदुर्ग लाईव्ह, वेदा हॉटेल, डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब देवगड, देवगड हॉटेल व्यावसायिक संघटना आणि देवगड व्यापारी संघटना आणि जल्लोष कमिटी हे सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य करत आहे। त्याचबरोबर मिठमुंबरी ग्रामपंचायत, कुणकेश्वर ग्रामपंचायत आणि कुणकेश्वर देवस्थान ह्यांचासुद्धा आम्हाला सहकार्य ह्या सगळ्या स्पर्धेस आहे। तरी जास्तीत जास्त नागरिकांनी ह्या स्पर्धेत भाग घ्यावा, कारण मुंबई असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, फलटण असेल, बारामती असेल, पुणा असेल, अकोला असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल, गोवा असेल, ह्यासुद्धा जिल्ह्यातून किंवा मोठ्या शहरातून या स्पर्धेत स्पर्धकांनी भाग घेतला आहे। तरी आपल्याही स्थानिक नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि आपला जो पूर्ण स्वच्छतेचा संदेश असेल किंवा क्षयरोग रोग पथकाचा जो काय संदेश असेल हा आपल्याला पूर्ण गावात, शहरात सगळीकडे पोचवून त्याच्याबद्दल आपल्याला जनजागृती करायची आहे। त्या अनुषंगाने जास्तीत जास्त ह्यांनी सहभाग व्हावा। त्याचप्रमाणे जसं ऑनलाईन बुकिंग रजिस्ट्रेशन आहे, त्याचप्रमाणे देवगडमध्ये आपण ऑफलाईन बुकिंग रजिस्ट्रेशन 2 जामसंड्यामध्ये जोग मेडिकल, जामसंडे प्रवीण जोग यांच्याजवळ आहे।
त्यांचा नंबर आहे 9423303665 आणि देवगडमध्ये दोस्ताना सायकल मार्ट शिवप्रसाद पेडणेकर यांचा नंबर आहे 9130354565 असा आहे. तरी जास्तीत जास्त इकडच्या सर्व स्थानिक नागरिकांनी ऑफलाईन रजिस्ट्रेशन करावं व आम्हाला सहकार्य करावं. आरोग्य विभागाचा सक्रिय सहभाग राहणार आहे. आमच्या विभागामार्फत आम्ही क्षयरोगाची जनजागृती करण्यासाठी, कारण आमच्याकडे क्षयरोगाचं प्रमाण जास्त आहे. मुंबईवरून आमच्याकडे बरेचसे रुग्ण क्षयरोगाचे इथे येत असतात. त्यामुळे त्यांचा उपचार करणं आम्हाला जिकिरीचं जातं आणि त्याच्यामुळे आमच्याकडे क्षयरोगाचं प्रमाण जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. यासाठी आम्ही त्याची जनजागृती करण्यासाठी आमचा एक लोगो हा टी-शर्टवर देणार आहे आणि त्या व्यतिरिक्त आम्ही स्वच्छतेचा संदेशही आम्ही त्या टी-शर्टवर देणार आहे, जेणेकरून स्वच्छता हीच सेवा यामार्फत आमचा संदेश जाणार आहे. या स्पर्धेमध्ये आमच्या विभागामार्फत सर्व प्रकारचे डिहायड्रेशन बूथकरिता ANM, MPW तसेच स्वयंसेवक पुरवले जाणार आहेत. तसेच ॲम्ब्युलन्स सेवाही आम्ही आमच्या विभागामार्फत देणार आहेत. त्यात सुसज्ज असं सर्व किट असणार आहेत. सोबत आमचे PSCचे मेडिकल ऑफिसर देखील त्या ॲम्ब्युलन्समध्ये असणार आहेत. अशा 3 ॲम्ब्युलन्स आम्ही आमच्या विभागामार्फत देणार आहोत. त्या व्यतिरिक्त आम्ही रिहायड्रेशन बूथकरिता आमच्या विभागामार्फत जे ORS लागेल किंवा जे काही फर्स्ट एडचे किट्स लागतील ते सर्व किट्स आम्ही आमच्या आरोग्य विभागामार्फत देणार आहोत. त्यामुळं सर्वांनी आमच्या क्षयरोगाची जनजागृती व्हावी म्हणून या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या मॅरेथॉनला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. रजिस्ट्रेशन फी 21 किलोमीटरसाठी 1260 रुपये, 21 किलोमीटरसाठी 960 रुपये, तर 5 किलोमीटरसाठी 105 रुपये आहे. या स्पर्धेमध्ये बक्षिसाची रक्कम ओपन 21 किलोमीटर प्रथम क्रमांक 10,000, द्वितीय क्रमांक 7,000, तृतीय क्रमांक 5,000. 11 किलोमीटरसाठी ओपन प्रथम क्रमांक 5,000, द्वितीय क्रमांक 3,000, तृतीय क्रमांक 2,000. 21 किलोमीटरसाठी ओपन कॅटेगरीमध्ये प्रथम क्रमांक 3,000 आणि द्वितीय क्रमांक 2,000. 5 किलोमीटरला नाही 5 किलोमीटर स्पर्धेमध्ये आपल्याला साधारणतः 10.5 किलोमीटरचा कोस्टल व्ह्यू मिळतो. अशा प्रकारचा कोस्टल व्ह्यू कुठल्याही कोस्टल मॅरेथॉनमध्ये मिळत नाही. त्यामुळे या संधीचा सर्व स्पर्धकांनी लाभ घेऊन या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सहभाग दर्शवावा. या स्पर्धेमध्ये आपण प्रत्येक फिनिशरला एक मेडल देणार आहोत. टी-शर्ट, ब्रेकफास्ट आणि बीप विथ टाईम चिप देणार आहोत.